बघूल मराठी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तलाठी भरतीसाठी आपण स्टेट बोर्ड पासून इयत्ता 5वी पासून सुरुवात केली आहे भूगोल या विषयासाठी। तर बघा, तुम्ही जर पहिले 5 लेक्चर बघितले नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली जाईल। आजचा आपला चॅप्टर आहे नियम सर्वांसाठी परिसर अभ्यास भाग 1। तर यामध्ये आपण काय करणार आहे, जे इम्पॉर्टंट पॉइंट आहे त्यावर तुम्हाला कसे क्वेश्चन विचारले जातात हे आपण डिस्कस करणार आहोत। तर चला बघा, सुरुवात करूया। वाहतूक सुरळीत चालावी म्हणून काही नियम असतात व आपण ते पाळतो। तसेच सामाजिक जीवनात प्रत्येकाला काय काम करायचे यासाठी काही नियम असतात। प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्य काय आहे हे कळावे यासाठी नियम करावे लागतात। तर तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा शाळेत जात असाल, तुमची ठराविक टाइमला शाळा भरते किंवा ठराविक टाइमला शाळा सुटते। हे काय झालं, तुमचं नियोजन झालंय। त्याचप्रमाणे तुम्ही ऑफिसला जात असाल, कामावर जात असाल, सर्वीकडे तुम्हाला असा हा टाइम पाळावा लागतो। यासाठी नियम तयार करावे लागतात आणि त्या नियमामध्ये तुम्ही तिथे जाणे ही तुमची जबाबदारी कर्तव्य असते। नियमाच्या पालनाने आपल्या व्यवहारात शिस्त निर्माण होते। तर आपल्याला एक शिस्त लागते, ह्याच टायमाला जायचं किंवा जर टाइम नसता तर कोणी केव्हाही आलं असतं केव्हाही गेलं असतं। याला काय म्हणतात, तुम्हाला शिस्त लागते आणि अधिक कार्यक्षमतेचे काम करू शकता। नियम सर्वांसाठीच असतात, ते सर्वांना सारखेच लागू असतात। नियमापुढे कोणी श्रेष्ठ किंवा कोणी कनिष्ठ नव्हतं। नियम हा सर्वांना सारखाच असतो। किंवा वर्गात 1 नंबर येणाऱ्या मुलाला किंवा वर्गात लास्ट येणाऱ्या मुलाला, असं नाही की वर्गात 1 नंबर येणाऱ्या मुलाला कधीही आलं तरी चालेल, वर्गात लास्ट येणाऱ्या मुलाला टाइमवर यायचं असं नाही। सर्वांसाठी नियम हे सारखे असतात। नियमांचे पालन न केल्यास शिक्षा होते। नियम मोडल्याबद्दल शिक्षा देताना कोणताही भेदभाव केला जात नाही। इथेही भेदभाव केला नाही। अशा प्रकारे समानता हा नियमाचा आधार आहे। समानता काय आहे, नियमाचा आधार आहे हा प्रश्न तुम्हाला बनू शकतो। समानता हा नियमाचा आधार आहे। त्यानंतर बघा, समाजासाठी असणाऱ्या होणारे बदल। समाजासाठी असणाऱ्या नियमांमध्ये बदल होतो, पण निसर्गाच्या नियमामध्ये बदल होत नाही। आपलं सामाजिक जीवन नियमाच्या आधारे चालते। ते नियम आपणच तयार करतो, ते सर्वांच्या हिताचे असतात म्हणून आपण त्याचे पालन करतो। समाजासाठी असणाऱ्या या नियमामध्ये योग्य ते बदल करावे लागतात। समाज नियमासाठी केले जाणारे नियम व निसर्गाचे नियम यात फरक असतो। तर बघा, समाजासाठी केलेले नियम आपण काळानुसार वेळेनुसार बदलू शकतो, पण निसर्गाचे नियम हे आपण बदलू शकत नाही। निसर्गाचा व्यवहार निसर्गाच्या नियमानुसार चालतात, निसर्गाचे नियम आपण बदलू शकत नाही। बघा, सूर्याचे उगवणे व मावळणे हे ऋतुचक्रातील बदल कधीच थांबत नाही। तर बघा, कधी थांबतं का? आज आपला सुट्टी आहे, आपण उशिरा उठतो, पण सूर्य कधी उशिरा उगवतो का? नाही। मावळतो का? नाही। हे काय झालं, ऋतुचक्रातील बदल कधीच थांबत नाही। गुरुत्वाकर्षणाचा नियम बदलत नाही। समुद्राची भरती, ओहोटी, चंद्राच्या बदलणाऱ्या कला या सर्व गोष्टी निसर्ग नियमानुसार चालतात। तर निसर्ग नियमानुसार चालणाऱ्या गोष्टी विचारल्या तर काय येणार आहे, समुद्राची भरती, ओहोटी, चंद्राच्या बदलणाऱ्या कला या सर्व निसर्ग नियमानुसार चालणाऱ्या असतात। निसर्गाचा नियम हे अधिक स्थिर व निश्चित असतात, ते कालबाह्य होत नाही म्हणून, परंतु माणसासाठी असणारा नियम परिस्थितीनुसार बदल करावे लागतात। आपला देश ब्रिटिशांच्या राजवटीखाली होता तेव्हाचा नियम वेगळा होते। आपल्याला स्वातंत्र्य मिळणाऱ्या परिस्थिती बदलली आणि त्यानंतर समूह जीवनाचे नियम बदलले। उदाहरणार्थ, स्वातंत्र्य मिळाले तेव्हा 21 वर्षावरील नागरिकांना मतदान करण्याचा हक्क होता। तर बघा, स्वातंत्र्य मिळाल्यावर किती वर्षाच्या नागरिकांना मतदान करण्याचा हक्क होता यावर तुम्हाला प्रश्न विचारला तर किती, 21 वर्ष। त्यानंतर 1988 नंतर मतदानाचा हक्क व्यक्तीस 18 वर्ष पूर्ण झाल्यावर देण्यात आला। बघा, असा प्रश्न विचारू शकता, 1978 नंतर मतदानाचा हक्क किती वर्षाच्या नागरिकांसाठी देण्यात आला? 18 वर्ष। आणि असाही क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, 18 वर्ष पूर्ण झाल्यावर मतदानाचा हक्क कोणत्या साली मान्य केला? तर 1988। इथे तुम्हाला कशाही प्रकारे क्वेश्चन विचारला जातो, हे इम्पॉर्टंट पॉइंट नोट करून घ्यायचे। त्यानंतर बघा, मुलगा आणि मुलगी असा भेदभाव करणे अयोग्य आहे। मुलींना अन्न कमी देणे किंवा त्यांना शाळेत न पाठवणे हे त्यांच्यावर अन्याय करणारे आहे। असा अन्याय समाजातल्या अन्य घटकांवर होताना दिसतो।
तर चित्रामध्ये कोणता अन्याय होत आहे असे तुम्हाला वाटते? बघा इथे चित्रामध्ये तुमचे सगळे पैसे परत केले तरी कर्ज कसं शिल्लक राहिले. एकही सुट्टी न घेता महिनाभर काम करून तुम्ही मला इतका कमी पगार देता. इथे कामवाल्या बाईवर होणारा अन्याय, इथे कर्ज घेणाऱ्या व्यक्तीवर होणारा अन्याय. आपल्या जीवनात आपण अनेक रूढी परंपरांचेही पालन करत असतो. आपले आई वडील, आजी आजोबा, नातेवाईक त्यांचे पाहून आपण त्या परंपरा पाळतो. तर आतापर्यंत आपण किती परंपरा पाळत आलेल्या आहे. आपल्या घरात जी परंपरा चालते तीच आपण पुढे पाळत चालतो. आपल्या समाजात अनेक चांगल्या रूढी आणि परंपरा आहेत, आपण त्या पण पाळतो. आपण सण समारंभाचा एकत्रित आनंद घेतो. सर्व सण आपण पिढीनुसार पाळत चालतो. घरी आपल्या परंपरेनुसार पाळत चालतो. घरी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करून त्यांचा सन्मान करतो. पर्यावरणाचे संतुलन राखणाऱ्या अनेक रीती आपण परंपरेने पाळतो. प्राण्यांविषयी हे प्रेम व कृतज्ञता व्यक्त करतो. अहिंसा आणि शांतता हे मूल्य प्राचीन काळापासून आपल्या सामाजिक जीवनात आहे. अहिंसा आणि शांतता असे असेल तरी काही रूढी व परंपरा मात्र अयोग्य आहे. त्या आपल्या समाजाच्या फायद्याच्या नाहीत. उदाहरणार्थ जातीभेद. तर जातीभेद हे रूढी व परंपरा अयोग्य आहे. त्यामुळे समाजात उच्च नीच अशी दरी निर्माण झाली, विषमता वाढली. अस्पृश्यता ही एक अमानुष आणि अन्यायकारक प्रथा होती. तर अमानुष आणि अन्यायकारक प्रथा कोणती होती? अस्पृश्यता. हा प्रश्न तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. अस्पृश्यता ही एक अमानुष आणि अन्यायकारक प्रथा होती. स्वतंत्र भारताच्या संविधानाने अस्पृश्यतेचा प्रत नष्ट केली. कित्येक वेळा कायदे करून अनिष्ट रूढीचे निर्मूलन करावे लागते. आपल्या देशात सती, बालविवाह यासारख्या रूढी कायदा करून बंदी घालण्यात आले आहे. जादूटोणा करून लोकांना फसवण्याची बंदी घालणारा कायदा सर्वप्रथम महाराष्ट्रात करण्यात आला. तर बघा तुम्हाला यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. जादूटोणा करून लोकांच्या फसवण्यावर बंदी घालणारा कायदा सर्वप्रथम कुठे करण्यात आला? तर कुठे करण्यात आला? महाराष्ट्र. हा खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. लग्नात हुंडा घेण्याच्या प्रथेला कायद्याने बंदी घातली आहे. चुकीच्या रूढी परंपरामुळे समाजातल्या काही लोकांच्या वाट्याला उपेक्षा येते. त्यांना शिक्षण घेता येत नाही, प्रगतीचं संधी मिळत नाही, रोजगार मिळत नाही. त्यामुळे गरिबी वाट्याला येते. गरिबी आणि शिक्षणाचा अभाव हा आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी आहेत. तर त्या दूर केल्या पाहिजेत, तरच आपण सर्वजण एकत्रितपणे पुढे जाऊ शकतो. पर्यावरण संरक्षण. त्यानंतर बघा मेन पॉईंट आहे पर्यावरण संरक्षण. समाजात समता व न्याय प्रस्थापित करण्यासाठी जसे कायदे आवश्यक आहे तसे पर्यावरणाच्या संरक्षणासाठीही कायद्याची गरज आहे. पर्यावरणाच्या संरक्षणासाठी पण कायदे पाहिजे. तर कोणते? बघा आपण अनेक बाबीत निसर्गावर अवलंबून असतो. आपल्या अनेक गरजांची पूर्तता निसर्गामुळे होते. आपल्यानंतर येणाऱ्या पिढ्यांनाही नैसर्गिक साधनसंपत्ती पुरली पाहिजे. त्यासाठी आपण या साधनसंपत्तीचे जतन केले पाहिजे, ती काळजीपूर्वक वापरली पाहिजे. तर बघा इथे तुम्हाला काही आपले सामाजिक प्रश्न, इथे तुम्हाला बघा निरक्षरता, बालविवाह, त्यानंतर बालकामगार, अंधश्रद्धा माहिती आहे का? बघा जातीभेद, स्त्री पुरुष विषमता या आणि स्त्री शिक्षणाचा अभाव हे आपल्या समाजातील प्रमुख अडथळे आहे. ते दूर करण्याचा प्रयत्न महात्मा ज्योतिराव फुले, राजश्री शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केला. स्त्रियांच्या शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले यांना मोठा संघर्ष करावा लागला. त्यांचे सहकारी फातिमा शेख यांनी त्यांचा मोलाची साथ दिली. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्त्री शिक्षणासाठी मोठे कार्य केले. तसे स्त्री शिक्षणासाठी मोठे कार्य कोणी केले? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्त्री शिक्षणासाठी मोठे कार्य केले. आपण काय शिकलो या पाठामध्ये? इथे बघा समाजसुधारकांचे कार्य आपल्या समाजात चांगले बदल घडून आणण्यास कारणीभूत ठरले.
त्यानंतर बघा माणसासाठी असणाऱ्या नियमामध्ये बदल होतात। पूर्वीच्या काळी नियम हे धार्मिक परंपरा व सामाजिक रूढी स्वरूपात होते। अनिष्ट व अमानुष रूढी आणि परंपरांच्या विरोधात कायदे केले जातात। तर याच प्रकारे आपलं हे लेक्चर इथे संपले। जर तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा। थँक्यू।